विद्यार्थी मित्रांनो, 10वी आणि 12वीचे बोर्ड एक्झाम असो किंवा MHT-CET JEE नीट असो, तर AI एंट्रन्स एक्झाम आणि बोर्ड परीक्षा याबाबत एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी न्यूज आहे खूप महत्त्वाची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा की तुमची बोर्ड एक्झाम रद्द करण्यासाठी आपलेसुद्धा खूप प्रयत्न सुरूच आहेत. आपलासुद्धा सपोर्ट तुम्हाला नेहमी असतोच. आणि विद्यार्थी मित्रांनो, खूप टीचर्स आहेत ज्याच्याशी कॉन्टॅक्ट सुरूच आहेत, ज्यांच्याशी कॉन्टॅक्ट सुरू आहेत आणि ते सुद्धा आपल्याला सपोर्ट करत आहेत. आणि एक महत्त्वाची अपडेट म्हणजे की तुमची जी बोर्ड एक्झाम आहे आणि जी एंट्रन्स एक्झाम आहे त्याबद्दल एक मीटिंग होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि ही जी मीटिंग आहे ती उद्या होणार आहे, म्हणजेच 23 मेला ही मीटिंग होणार आहे 11:30 वाजता. आणि या मीटिंगमध्ये खूप इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे की तुमची बोर्ड एक्झाम आणि तुमच्या ज्या एंट्रन्स एक्झाम आहेत बाकी राहिलेल्या, तर त्याबद्दल एक महत्त्वपूर्ण निर्णय उद्याच्या बैठकीमध्ये तुम्हाला बघायला मिळू शकतो विद्यार्थी मित्रांनो. आणि विद्यार्थी मित्रांनो, हा जो निर्णय आहे आपल्या चॅनलवरती तुम्हाला नक्की मिळणार, कारण की तुम्हाला आपल्या चॅनलवरती जे आहे तुम्हाला रिअल अपडेट्स मिळत असतात, म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर विद्यार्थी मित्रांनो, हीच नवीन अपडेट होती की तुमचा जो निर्णय आहे उद्याच्या बैठकीमध्ये होण्याची पूर्णपणे शक्यता आहे. म्हणून चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, जेणेकरून तुम्ही कोणतीही लेटेस्ट अपडेट मिस नाही कराल. धन्यवाद मित्रांनो.